टुरिंग टॉकीज या मराठी फिल्माक गोयच्यान उफाट प्रतिसाद मेळ्ळो. कला अकादमी लागसार तंबू बांदून ह्या सिनेमाचो खास प्रिमियर शो जालो. पयलीं गांवागांवांनी तंबू बांदून फिल्मां दाखयताले. आतां ती परंपरा ना जायत चल्ल्या. त्यो यादी ताज्यो करूंक टुरिंग टॉकीजान बरें काम केलां अशें मत कितलेशेच फिल्म पळोवप्यांनी उक्तायलें. हो सिनेमा गोंयांत दाखोवपा खातीर आमदार विष्णून खूब आदार केलो अशें सिनेमाची निर्माती तृप्ती भोईरान सांगलें. मी वाघ साहेबांना मला भेटायचं होतं आणि मी पहिल्यांदा भेटत होते वाघ साहेबांना. जेव्हा मी पायऱ्या चढवत होते माझे पाय जड झाले होते. जेव्हा मी गेले आणि त्यांना फक्त सांगितलं की सर असं असं आहे आणि मला म्हापसामध्ये थोडीशी जागा पाहिजे होती तंबू लावायला, इथल्या लोकांना सुद्धा कळलं पाहिजे असं मला वाटतं. कारण का सिनेमाप्रेमी मला असं वाटतं इथे जास्त आहे. इकडे कलेला मानणारे आणि त्याचे कदरदान आहेत. तर त्यांनी मला सांगितलं अगं इतकी मोठी गोष्ट आहे तर तिथे तुला म्हापशात तुला मी इथे कला अकादमीमध्ये देतो. ते म्हटलं बापरे म्हणजे अजून जास्त NOC. पण ते मला म्हणाले काहीही करायची गरज नाही, तू मनापासून करतेस, चांगला सिनेमा आहे आणि एक चांगली गोष्ट घडतेय तर मला हे नक्कीच करायला आवडेल. आणि त्यांनी एका दिवसात मला हो म्हटलं आणि एका दिवसात नुसतं हो म्हटलं नाही, मला NOC सगळ्या देऊन टाकल्या. 30च्या दरम्यान जो पिक्चर कसे बघत असतील लोक, म्हणजे जत्रा वगैरे होती आमच्या गावात. आम्ही जेव्हा कोल्हापूरला असायचो तेव्हा कोल्हापूरला आम्ही जत्रेत वगैरे पिक्चर बघितला असेल लहानपणी. तोच अनुभव खूप वर्षानंतर म्हणजे आता जेव्हा आपण मल्टिप्लेक्स आणि ह्याच्यामध्ये येतो तेव्हा तो अनुभव नसतो. पूर्वीच्या काळातला अनुभव असा बघायला मिळाला इतक्या वर्षांनी. आम्हाला पण छान वाटलं ते एकदम मस्त. हो छान आहे सिनेमा, आवडला आम्हाला. सिनेमा एकदम छान आहे आणि फर्स्ट टाइम बघितला असं तंबूमध्ये सिनेमा, कधीच पाहिलेला नव्हता. कधी पण आपण पाहतो तेव्हा थिएटरमध्येच पाहतो. 30 साल के बाद फिर देख रहे हैं, बहुत बढ़िया, मजा आ गया. पोन्ने गोंयचें रिट्रीट सेंटर बांदपा खातीर निधी उबारूंक ताळगांवां कर कातार ताळगांव कार्यावळ जाली. कार्यावळीक लोकांनी बरेपैकी प्रतिसाद दिलो. आर्चबिशप फिलिनेरी फेर्रांव, पणजेचो महापौर सुरेंद्र फुर्ताद कार्यावळीक आशिल्ले. सोनिया शिरसाट, एल्विस ब्रागांझा आनी हेर नामनेच्या कलाकारांचे कोंकणी कातारांनी कर कातार ताळगांवाक रंग हाडलो. जेजू पावलार पाऊल मारून ताच्या हातात हात घालून चलताना मोशे दोळे दाबून पांयार ताचे दोळे उगडून रस्त्यार कांटे आसल्यार कितें काडू की कुपाऊ गेल्यार कितें. सर्गेस्त मोहन काकुलेच्या यादीन कला अकादमीन आयतारा संगीताची स्वरांजली जाली. भारतीय शास्त्रीय संगीताचे वेगवेगळे मळावेले नामनेच्या 8 कलाकारांनी मेळून मैफलीक रंग हाडलो. मंजुषा पाटील आनी प्रल्हाद हळफडकराचे गायन, राजीव परांजपेचे पेटीवादन, अनुतोष देवधारिया आनी मयुरेश वस्ताचे तबलावादन, मिलिंद रायकाराचे वायोलीन, विवेक सोनाराची बासरी आनी राजेश श्रीनिवासनाचे मृदंग वादन. पळयात स्वरांजलीचे कांय खीण.
इतल्यान हे खबराचित्र हांगाच सोंपता. पळयत रावात प्रुडंट. नमस्कार. तुम्ही पळयतात प्रुडंट. यू आर वॉचिंग प्रुडंट.